तेवढी मोठी जुडी मेथीची. वाघी, ही माझी वाघीला लबाड. वाघी आहे बा. पण ते मुलं होते ना छोटे छोटे, तेव्हा क्रिकेट खेळायला थांबले ना. खूप बिझी असतात ना ते. बिझी म्हणजे आता कामाला जायचं बिझी नको. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळची वेळ आहे, वाजले 6. कुणालचे बाबा निघून गेले होते. म्हणजे ते लवकर उठतात सकाळी. म्हणजे मला ते उठवत नाहीत, कारण रात्री मला खूप लेट होतं ना झोपायला. त्याच्यामुळे सकाळी ते लवकर उठतात. म्हणजे 5च्या दरम्यान उठतात ते. आंघोळ वगैरे करून चहासुद्धा स्वतःच तयार करतात ते. आणि मग ते निघून जातात. फक्त जातेवेळी मला फक्त उठवतात. आणि मग मी उठल्यानंतर माझं जे काय आहे ते करायला सुरुवात करते. तर आज केसांना तेल लावायचं होतं. त्याच्यामुळे उठल्या उठल्या पहिला मी ना केसांना तेल लावून घेतलं. म्हणजे आदल्या दिवशी रात्री लावायचं होतं, पण लेट झालं म्हणून मग राहून गेलं. आणि शेरू येऊन झोपला होता शेजारी. वाघ्या ना एक साईडला झोपला होता. थंडीचं इतकं वातावरण आहे ना, म्हणजे असं अंथरुणातून बाहेर पडूच नाही असंच वाटतंय. इतकं असं गारठा असतं बघा सकाळच्या टायमाला. हल्ली तर मी दरवाजा खिडक्या काही उघडत नाही सकाळी उठल्यानंतर. म्हणजे असं ऊन चांगलं आलं ना का मगच दरवाजा खिडक्या वगैरे उघडते. तर इथे माझं तेल वगैरे लावून झालं आणि घरातल्या कामाला सुरुवात केली. किचनमध्ये भांडी वगैरे सगळे लावून झाली होती. चहा कुणालच्या बाबांनी बनवला होता, त्याच्यामुळे चहा नव्हता बनवायचा. तर थोडंसं तेल मी ना चेहऱ्याला वगैरे पण लावून घेतलं, कारण आहे ना आता बघा थंडी आहे ना, तर स्किनची हालत खराब झालेली आहे. म्हणजे एकदम ड्राय बघा होऊन जाते. त्याच्यामुळे तेल वगैरे ना पूर्ण हाताला चेहऱ्याला वगैरे असं लावून घेतलं. म्हटलं बरं पडतं मग ते. स्किन केअर म्हटलं थोडीशी करूया आज. आणि कपडे अगोदर भिजत घातले. कुणालच्या बाबांचे शर्ट वगैरे आहेत ना, पॅन्ट वगैरे ते मशीनमध्ये नाही टाकत मी. म्हणजे कुणालचे पण शर्ट वगैरे बघा असतात ना, ते मशीनमध्ये नाही टाकत, कारण हाताने धुते मी ते. म्हणजे बटन वगैरे बघा तुटतात मशीनमध्ये, एकमेकांना गुरफटतात ना ते त्यावेळेस. त्याच्यामुळे भिजत घातलं साबणामध्ये. आणि आदल्या दिवशी रात्री हे पायपुसणी वगैरे ना धुवून ठेवली होती, पण त्यात पाणी असं भरपूर नित्रत होतं ना, म्हणून नळावर टांगून ठेवलं होतं. तर आत्ता बघितलं, लक्ष गेलं तर ते पण बाहेर सुकत घातलं. आणि मग झाली सुरुवात घरातल्या कामाला. घरात झाडू वगैरे काढून झालेली, बाहेर त्या पॅसेज तो सगळं क्लीन करून घेतला. तर तुम्हा सर्वांच्या मला म्हणजे बराच वेळा कमेंट्स येतात की प्रिया स्वतःकडे पण लक्ष दे आणि स्वतःला थोडासा वेळ दे. तर ताईनो, आता मी स्वतःकडे भरपूर असं लक्ष देते. म्हणजे खूप असं दुर्लक्ष झालं होतं माझं स्वतःकडे. अगदी खरी गोष्ट आहे, पण आता नाही. आता मी स्वतःसाठी खूप लक्ष देते. मला जे हवं आहे ते मी खरेदी करते. तुम्हाला पण बघा मी शेअर केलेले माझे कपडे वर घेतलेले. म्हणजे जे काही मला आता लागतं ना ते सगळं मी आता विचार न करता सगळं घेते. आता मागे मी स्पा वगैरे पण केलेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी मला आवडतात, पण कुठेतरी काय म्हणूया, लॉकडाऊनमुळे सगळं बघा गोंधळ झाला होता, सगळी गडबड झाली होती. आणि हे अचानक सगळी संकट आली होती, त्याच्यामुळे दुर्लक्ष झालं होतं. आणि काटकसर करणं खूप गरजेचं होतं. त्याच्यामुळे हे 3-4 वर्ष ना मी भरपूर असं काही सहन केलेलं आहे. आणि खूप असं स्वतःकडे दुर्लक्ष पण झालेलं आहे. पण आता नाही. आता बघा मी सगळं आता व्यवस्थित होत चाललेलं आहे. कुणाला जेव्हा पण आता जॉबला बघा जातात, त्याच्यामुळे कुठेतरी डोक्यावरचा भार आहे ना हलका झालेला आहे. त्याच्यामुळे आता स्वतःकडे मी लक्ष देते आणि सगळ्या गोष्टी अगदी माझ्या मनाप्रमाणे बघा चाललेल्या आहेत. आणि जोडीला कुणालचे बाबा आहेत, त्याच्यामुळे मला आता अजिबात कसली चिंता नाही वाटत आहे. आता तुम्हाला म्हणजे घरचं वातावरण पण तुम्हाला माहिती आहे, पण नाही आता बघा हे पण दिवस काय थोडे दिवस राहतील. थोडंसं सहन करायचं. आता सगळे दिवस काय सारखे असतात का, तर नाही. आता इतक्या गोष्टी बघा आपण सहन केलेल्या आहेत, त्याच्यापुढे तर ह्या गोष्टी काहीच नाही आहेत. त्याच्यामुळे आता ह्या गोष्टींकडे सरळ दुर्लक्ष करायचं. तर इथे बघा कुणालचे बाबा भाजी पण घेऊन आले होते. ती बघा क्लिप गेली पुढे निघून तुमच्याशी बोलता बोलता. तर भाजी वगैरे ती साफ केली, पण ती अर्धीच साफ केली, कारण मेथीची भाजी अशी भरपूर होती ना. आता दुसरं काम करायचं होतं, म्हणजे नाश्ता रेडी करायचा होता. कुणालच्या बाबांना जायचं होतं लगेच. त्याच्यामुळे आता पण पटकन काय करावं, तर पोहे बनवले मी ते फटाफट. आणि शेंगदाणे वगैरे टाकून पोहे किती छान तयार होतात ना. आणि व्हिडिओ हा सांगते कधी, तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. आता मी म्हणजे ठरवलं आहे की मी कधी शूटिंग केलेलं आहे ना, ते तुम्हाला मी सांगत जाईन, तारीख वार वगैरे. त्याच्यामुळे माहिती पडेल तुम्हाला. मग मला वाटतं शुक्रवारी 19 किंवा 20 तारीख असेल. तर इथे पोहे बघा तयार झालेले आहेत.
जास्त असे पोहे कुणालच्या बाबांना आवडत नाही, पण थोडंसं असं सजावट करून दिली ना की ते आवडीने खातात. तर इथे गरमागरम पोहे, त्यात थोडे लिंबाचे फोड टाकतात. आता लिंबू माझ्याकडे फारसा नव्हता, तर अर्धा लिंबू मला फ्रीजमध्ये भेटला, तोच मी ठेवला साईडला. थोडंसं त्याच्यावरती खोबरं टाकलं आणि त्यांना खायला दिलं. ते पण खुश झाले होते गरमागरम पोहे खाऊन. आणि नंतरला मी माझं सगळं आवरून घेतलं. तर आवरून झाल्यानंतर म्हणजे मॉइश्चरायझर लावायचं, परत फेस क्रीम वगैरे बघा असते ना, ते सगळं लोशन वगैरे ते सगळं मी आता यूज करते. आणून ठेवलेल्या आहेत वस्तू सगळ्या आणि खूप असं स्किनमध्ये ना फरक पडलेला आहे. गावी असल्यामुळे थोडंसं जरा प्रॉब्लेम झाला होता स्किनला, पण आत्ता सगळं व्यवस्थित झालेली स्किन माझी. झोपा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. झालं घरातलं अर्धं काम बघा झालेलं आहे. केस ना ओली आहेत म्हणून जरा सुट्टी ठेवलेले आहेत सुकण्यासाठी. आता हे कपडे आहेत, अर्धे सुकलेले आहेत आणि अर्धे असे ओले आहेत, त्यामुळे काल काढले नव्हते. आता हे काढते आणि कुणालच्या बाबांचे कपडे जे धुतले जातात मी ते सुकत घालते आणि मग बाकीचे कपडे आहेत ना ते टाकायचे आहेत मशीनला. सगळेजण आता गेलेले आहेत नाश्ता वगैरे करून. माझा नाश्ता करायचा बाकी आहे, मागाशी उतरून बाकी आहे. आधी ह्या दोघांना तिथे खायला आणि मग मी नाश्ता करून घेते आणि नंतरला मग जेवणाची तयारी. सगळ्यात आधी हे कपडे आहेत ना ते पहिला आटपून घेते, कारण असे कपडे सुकवलेले असते ना का घरामध्ये उजेड पण बघा कमी येतो, त्यामुळे काढते पहिला. आता चला. तर मेथीची भाजी बघा आणली होती ना, ती अर्धी म्हणजे साफ करायची बाकी होती, त्याच्यामुळे पुन्हा माझं ते अगोदरचं काम म्हणजे कपड्यांचं काम आटपलं आणि भाजी साफ करायला बसली. आणि ते वाघे आणि शेरू यांनी भरपूर मला त्रास दिलेला आहे भाजी साफ करताना. म्हणजे सारखे येऊन ती भाजी आहे ना, ते देठ बघा असतात ना तोडून टाकलेले, ते यायचे आणि घेऊन जायचे आणि पूर्ण घरभर त्यांनी अशी मेथीची भाजी ना अशी सगळीकडे असे पसरून ठेवली होती. म्हटलं जाऊ दे, त्यांचं काय खेळणं चालू आहे ते, म्हटलं खेळू देत. मी माझं काम करून घेतलं आणि नंतरला मी गेले किचनमध्ये दुपारचं जेवण करायला. तर आज दुपारच्या जेवणामध्ये मी बनवलं होतं डाळ भात, भाकऱ्या केल्या होत्या तांदळाच्या आणि मेथीची भाजी. मेथीची भाजी की नाही आमच्याकडे म्हणजे सगळ्यांनाच जास्त आवडते, पण मला आणि कुणालच्या बाबांना मेथीची भाजी भरपूर आवडते, त्याच्यामुळे आज ना अशी जास्त प्रमाणातच मेथीची भाजी केली होती. आणि थोडीशी मेथी ना मी साईडला करून ठेवली होती, कारण मला बनवायचे होते मेथीचे पराठे, म्हणजेच मेथीचे थेपले. माग्याला हे बघा, मी आता एडिटिंग करत होती ना, म्हटलं थोडासा वेळ आहे तर म्हटलं करते. आणि दोघांना इतकी मस्ती आलेली की मला हैराण करत होते. उचलून घेतला ते घाबरतो शेरू, घाबरलेलं ना रे. म्हणजे खाली सोड असं सांगतो. हे बघा हे बघा, ए इकडे वागा, चला जेवायला. तर ह्या दोघांना जेवायला देऊ दे, मग ते शांत होतील. आता असे आता एक्साइटमेंट मिळाले का खूप मस्ती करतो. ए चला जेवायला चल जेवायला चल. बघा ए वाग्या, मस्ती नाही करायची हा. वागी ते वागी जर खाऊ त्याला ह्या साईडला घे. ए सोड त्याला शेरू, सोड. वाग्या तर बघ बघ कशा जांभई बघ. वाग्या तर इकडे ह्या साईडला. वागी इकडे. तू दादा बोलतो, दादाकडे जा. तो दादा उचलून घेतो बघ. हां पळणार जातो, खेळायला जातो. राहू दे खेळू दे त्यांना. मी त्यांना जेवायला देते, मग ते शांत होतील. ए सोड त्याचा पाय शेरू. ते रानात कसे खेळायचे गावाला जंगलामध्ये, हां तसेच इकडे पण खेळतात ते. अशाच खेळायच्या गावाला पण. त्यांना ती जागा पण कमी पडायची. भेटला फायनली भेटला. बघ आता ह्याला उचलून घेतलं का, ह्याला बघ तुला पण पाहिजे उचलून पाहिजे. मला जे घेतलं तर घाबरलंस ना. ए हे वागे आहे बघ, वागी ही माझी वागीला लबाड. वागी आहे बघ, वाघुडी. ए वाघुडी. सोड घाबरतात. चला जेवूया आपण चला. बस झालं. नखं लागतात बाबा, नखं त्यांची एवढी धारदार आहेत ना, खूप लागतात.
तर दुपारचं सर्व रुटीन आटपून झाल्यानंतर मी ते घेतलेले आहेत मेथीचे थेपले बनवायला. म्हणजे मेथी बघा होती ना, तर थोडीशी मी साईडला करून ठेवली होती. आणि आता थंडीचं सीझन आहे, तर असे मेथीचे थेपले वगैरे ना खूप छान लागतात आणि गरजेचं आहे अशा वस्तू आता ना खायला पाहिजे थंडीमध्ये, शरीराला गरमी देण्यासाठी. तर इथे बघा मी काय घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात टाकलेलं आहे मेथी, दही, परत तिखट मसाला, हळद आणि मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आणि सगळ्यात काय तर सिक्रेट वस्तू काय तर साखर थोडीशी. आता ही जी रेसिपी आहे ना मी शेअर करते. आता ही माझी रेसिपी नाही आहे. लहान असताना म्हणजे मला वाटतं मी असेन एक 12-13 वर्षाचे असेन, त्यावेळेस मी एके ठिकाणी कामाला जायची. म्हणजे गुजराती फॅमिली होती, जैन फॅमिली. तर तिकडे ना आजी होत्या, त्यांना सर्वजण असे बा म्हणायचे, मी पण बाच म्हणायची. तर त्यांनी मला त्यावेळेस शिकवलेली ही रेसिपी आहे मेथीचे थेपले. तर म्हटलं चला आज त्यांच्या पद्धतीनेच तुमचे शेअर करते. इथे लसूण वगैरे बघा काही वापरलेलं नाही, कारण जैन लोक लसूण वगैरे बघा खात नाही, कांदा लसूण वगैरे असं. तर ते सगळ्या वस्तू बघा टाकून घेतला आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. आणि मेथी तुम्ही बघितलात का, देठ पण घेतलेले. म्हणजे त्या बा आहेत ना मला सांगायच्या की शिला, म्हणजे त्या मला शिला म्हणायच्या माझ्या माहेरचं नाव, की देठ कधी पण मेथीचा आहे ना फेकायचा नाही, भाजी करताना पण. त्याच्यामध्ये भरपूर असे पौष्टिक घटक असतात. त्याच्यामुळे मेथी साफ करताना ना मी कधी पण अशी कोवळी मेथी म्हणजे देठ असतात ना ते तोडून घेतेच मी. म्हणजे लहानपणी सर्व शिकलेल्या गोष्टी आहेत, पण आजही म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे वयस्कर कोणतरी आहे आणि आपल्याला सांगतात चांगल्या गोष्टी, तर ऐकायला पाहिजे. तर त्या गोष्टी आजही मी सर्व फॉलो करते जेवण करताना वगैरे. तर ते पीठ मळून झाल्यानंतर बघा मेथी थेपले पण माझे रेडी झालेले आहेत. आणि थेपले करून झाल्यानंतर मला जायचं होतं बाहेर. तर इथे मी बघा बाहेर पडलेली आहे. कुणालचे बाबा पण होते जोडीला. माझी 1-2 ना कामं होती बाहेर, त्याच्यामुळे आज जाणं असं गरजेचं होतं. तर कुणालच्या बाबांना म्हटलं की मला तुम्ही सोडा, ते पण चालले होते त्यांच्या जॉबसाठी बाहेर. म्हणजे वेळेत कसं मला मग यायला मिळेल, नाही तर परत जाण्या येण्यामध्ये परत बघा वेळ जातो की नाही, त्याच्यामुळे ते हा म्हणाले मला. आणि खाली उतरल्यानंतर इथे छोटी मुलं आहेत ना क्रिकेट खेळत होती. मी त्यांची वाट बघत होती, पण क्रिकेट म्हणजे त्यांचं आवडीचा विषय, त्याच्यामुळे मग ते एक 5 मिनटं खेळले क्रिकेट आणि मग आम्ही निघालो बाहेर जायला. आता मेथीचे थेपले केले होते ना, ते म्हटलं आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का बनवलं, तर संध्याकाळी म्हटलं चहामध्ये वगैरे बघा खायला होते ना, याच्याने म्हटलं बनवून ठेवले मी. आणि आवडतं सगळ्यांना खायला. गाडीतून चाललोय, कुणालच्या बाबा ही गाडी चालवता शाळेला. येऊ का, ते मला आता सोडणार आहेत. खूप दिवसांनी बघा कुणालच्या बाबा दिसत आहेत ना, खूप बिझी असतात ना ते. बिझी म्हणजे आता कामाला जायचं बिझी नको. हा तेच, त्यांना अजिबात वेळ नसता. पूर्ण दिवस अगदी इकडे तिकडे धावत असतात आणि घरी आले का झोपून जातात. मग झोपा काढ, थंडीची झोप नाही. सकाळी उठायचं पण 5:30 वाजता. तुम्ही तर झोपलेले असता. हा मी उठते 6 वाजता. चला आता मी पण जाते, माझी 1-2 कामं आहेत बाहेर ती करते आणि पटकन घरी पण यायचंय. घरचं पण थोडंसं बाकी आहे. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.